स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर। बरेच दिवस झाले समोर काही आले नव्हते। तुमच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की ताई काय झालं काय नाही, एकदा सांगा। तर झालेलं काहीच नाहीये। दिवाळीच्या अगोदर मांजर होती माझ्याकडे, तर ती मेली। त्याच्यामुळे थोडासा 7-8 दिवस त्याच्यामध्येच गेले। थोडा मूड ऑफ होतो। आता घरातलं ते एक प्राणी जरी असलं तरी सदस्यच झाली होती ती पण तिला कुत्र्यांनी बाहेर पकडलं। आम्ही तिला सोडतच नव्हती। श्रेया तर तिला काय म्हणजे सोबतच असायची। पण त्या दिवशी अचानक ती गच्चीवरून शेजारच्यांच्या गच्चीवर गेली आणि तिकडनं रोडवर गेली आणि त्याच्यामध्येच लगेच कुत्र्यांनी तिला पकडलं। थोडंसं 7-8 दिवस त्याच्यामध्येच गेले। त्यानंतर दिवाळीला गावाकडे गेली आणि वातावरण चेंज झालं। सर्दी आणि ताप झालेली होती मला। खूप काही बिमार नाही पडली। एक 2-4 दिवसच एकदाच दवाखान्यात गेली, पण घसा पूर्ण बसलेला होता। त्याच्यामुळे आवाजच निघत नव्हता आणि थोडंसं वेगळंही वाटत होतं। त्याच्यामुळे तेही टाकलं नाही आणि शेजारी थोडं बांधकाम चालू आहे, त्यांच्यामुळे आवाज आणि ते व्हिडिओ शूट करणं शक्यच होत नाही। पण प्रयत्न करीन आणि काही नसलं तर रांगोळी तरी टाकत जाईल। आताही आवाज येत असेल तुम्हाला। तर बऱ्याच जणींची अशी इच्छा होती की समोर या ताई। असं मला वाटत होतं की छोटासाच व्हिडिओ, जेवढा छोटा व्हिडिओ होईल तेवढा चांगला आहे आणि समोर आल्यानंतर 1-2 मिनिटं तर त्याच्यामध्ये जातातच। आताही 1-2 मिनिटं झालेलेच आहे, पण हे अपडेट देणं महत्त्वाचं होतं। तर शिकण्यासारखं बरंच काही असणार आहे जे गृहिणींच्या उपयोगाचं आहे। तर त्यातलाच गजरा झालेला आहे, अगोदर टाकलेला आहे गजरा मी, बरेच दिवस झाले त्याला। तर गाठ पाडून गजरा जर पाहिला नसेल तर तो तुम्ही मागे जाऊन पाहू शकता। आंबाड्याला लावण्याची जी वेणी असते ती कशी गुंफायची ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे। तुम्हाला कशी वाटते आणि ज्यांना अजिबातच काही येत नाही त्यांना सुद्धा ही वेणी सहज येईल, तर या पद्धतीने सांगितलेलं आहे। तर पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल। गजरा करण्यासाठी या पद्धतीची एखादी वस्तू घ्यायची। साधा पाट जरी घेतला तरी चालतो किंवा स्केल, कोणतीही, म्हणजे ज्याला आपण असा या पद्धतीने धागा बांधू शकतो। आणि धागा नेहमी वापरायचा आहे तो जाडवाला। बारीक जर धागा वापरला तर फुलं लगेच तुटून जातात आणि जाड धाग्यामध्ये फुलं तुटत नाही। गजरा करण्यासाठी केव्हा आपण जाड धाग्याचाच वापर करायचा। गाठ पाडायची आहे, 2 धागे करायचे। त्यानंतर त्याला सरळ करून घेतलेला आहे। आता परत एक धागा थोडा मोठा घ्यायचा, त्याला दुहेरी करायचं आणि हे 2 धागे मिळून एक गाठ तयार करून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही धागे एकत्र आले पाहिजे। या पद्धतीची जशी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीची गाठ एक मारून घ्यायची। फुलं जसे पाहिजे तसे आपण ओवू शकतो। जास्त फुलं जर असले तर 3-4 घेतले तरीही चालतात। गजरा आणखीन चांगला दिसतो त्यांनी। आणि कमी फुलं असतील तर थोडे कमी घेतले तरी चालते। एका साईडनं पूर्ण ते फुलं घेतले, त्यानंतर गाठ या पद्धतीने यायला पाहिजे। जशी व्हिडिओमध्ये दाखवत आहे मी त्या पद्धतीची गाठ एक करून घ्यायची। त्यानंतर परत फुलं आता या बाजूला ते ठेवलेले आहे, तर आता विरुद्ध बाजूला, म्हणजे एकाच बाजूला नाही ओवायचे, तर एकदा ही एक बाजू आणि एकदा दुसरी बाजू। आणि धागा पण अगदी हलक्या हाताने करायचं त्याला, कारण ते जर खूप जोराने ओढलं तर फुलं लगेच तुटून जातात। त्यानंतर परत तीच प्रोसेस आणि धाग्यामध्ये जी गाठ टाकल्या जाते तर ती एकच मारायची। बरोबर दोन्ही धाग्याच्या मध्ये फुलं ठेवायचे आहे। त्यानंतर थोडे ते वर सरकवायचे, धागा या पद्धतीने ठेवायचा, मधून बरोबर धागा घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं, म्हणजे ते फुलं त्याच्यामध्ये पक्की बसून जातात आणि गजरा लावल्यानंतर पण निघत नाही। एकाच बाजूला नको यायला, विरुद्ध बाजूच करायची। या पद्धतीने ती यायला पाहिजे आणि लावल्यानंतर पण खूप सुंदर दिसते। आंबाड्यासाठी याच पद्धतीची वेणी चांगली दिसते। परत तीच प्रोसेस आणि फुलं तुम्ही कोणतेही वापरू शकता। हे कुंदाचे घेतलेले आहे मी, तर याला बरेच नावं असतील, काही भागामध्ये वेगवेगळे नावं असतील। कुंदाचेही चालतात, त्यानंतर मोगरा, जुईचे किंवा जाईचे, बऱ्याच फुलांची वेणी होते तयार। तर कोणतेही घेऊ शकता तुम्ही। प्रोसेस हीच ठेवायची पण
3-4 जसे लागतील तसे फुलं घ्यायचे आहे. या पद्धतीनेच फुलं ठेवायचे. त्यानंतर धागा बरोबर घ्यायचा आहे. गाठ या पद्धतीने यायला पाहिजे, जशी व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. आता या बाजूला लावलेलं आहे, या बाजूने घ्यायची आहे. आणि आंबाड्यासाठी करत आहे वेणी, तर ती खूप मोठी नसते. गजरा किती मोठा केला तरी त्याला आपण बरोबर आकार देऊन करू शकतो, पण वेणी थोडी कमीच असते, जी आंबाड्याला पुरेन याच पद्धतीची. त्याच्यामुळेच थोडा कमी धागा घेतला तरीही चालतो. आता धाग्याचा शेवट झालेलाच आहे जवळपास. जे काही 2-4 बसतील तेवढेच ठेवायचे त्याच्यामध्ये आणि नंतर 2 गाठी मारायच्या, म्हणजे ते सुटत नाही. त्यानंतर उरलेला धागा आहे तो कट करून घ्यायचा. तर इथे ही वेणी पूर्ण झालेली आहे. किती मोठा आंबाडा असला तरी त्याला पुरून जाईन या पद्धतीचीच आहे. तर दोन्ही बाजूला फुलं दिसतात या पद्धतीने वेणी तयार केली की. आणि मध्ये बरोबर ते हिरवा रंग आलेला आहे त्याचा, त्याच्यामुळे ती आणखीन सुंदर दिसते. तर इथे ही वेणी आता कंप्लीट झालेली आहे. आंबाड्याला लावल्यानंतर कशी दिसते. दोन्ही बाजूने धागा थोडा जास्त ठेवायचाच आहे, तो म्हणजे बांधला जातो आणि चांगली बांधल्यानंतर ती या पद्धतीने दिसते. दिसायला पण सुंदर दिसते आणि एका वेणीमध्ये पण खूप सुंदर असा आंबाडा दिसतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्या शेजारी बेल आयकन आहे ते सुद्धा प्रेस करा.
भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.